जय शिवराय, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बांधणा आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर बांधणा आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारच्या एडिटिंग इथं शिकवत असतो। तर बांधणा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केलेले आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बांधणा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण नसल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असला आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचे रिप्लाय देत असतो। चला तर मग बांधणा जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मशीनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि 𝗧𝗵𝗶𝗀 प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मशीन ओपन केल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये काही ग्रुप ॲड केलेले अशा पद्धतीने इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड टास्कमध्ये जायचं आणि इमेज आपल्याला असा वाढवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने तो आपल्याला खाली घेऊन यायचा आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला जे समोर आपले इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला असे आपल्या ग्रुपच्या खाली असे घेऊन यायचे आहेत। हा इमेज लावल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या इमेजवरती आपल्याला ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला या ग्रुपमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्या पहिल्या सर्वात खालच्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। कोणता पण एक इमेज आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला मूव्ह अँड टास्कमध्ये जायचं, इमेज आपल्याला लहान करून घ्यायचं आहे। लहान करून घेतल्यानंतर आपल्या त्या ग्रुप इमेजवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला परत इमेज आपल्याला मूव्ह अँड टास्कमधून लहान करून घ्यायचं आहे आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा ॲस्ट्रोपार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या परत आता दुसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं अशा पद्धतीने तिथं आपल्याला इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला इमेज लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून असा ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इमेज आपल्याला व्यवस्थित असा तिथं ॲड करून घ्यायचा आहे। तर मी चारही ग्रुपमध्ये इमेजेस तिथं ॲड करून घेऊन आपल्या ग्रुपमध्ये इमेज ॲड करून झाल्यानंतर आपल्याला इमेज कशा पद्धतीने ॲड करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक इमेज तिथे ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे मधातली बीट सोडून द्यायची आणि त्या समोरच्या बीटपर्यंत येऊन आपल्याला तिथं इमेज आपला ॲड करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने इमेज ॲड करायचा आहे आणि आपल्याला या बीटपर्यंत येऊन त्याचे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जाऊन परत तिथं दोन इमेजेस आपल्याला तिथं घ्यायचे आहेत। दोन इमेज घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन तिसरा इमेज तिथं घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत मधातल्या बीटपर्यंत येऊन त्याचे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने तिथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं हे तीन इमेजेस दिसणार आहेत। तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला इथं हा एक सिंगल फोटो ॲड करायचा आहे, इथं पण सिंगल आणि इथं पण सिंगल फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर तुम्हाला इथं
सेम अशाच पद्धतीने आपण पहिले ॲड केलेले तशाच पद्धतीने इथं आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बांधणं आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात लास्टच्या इमेजपर्यंत यायचं आहे. त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे सर्वात खाली यायचं आहे आणि जो आपला पहिला इमेज आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला फक्त एकाच इमेजेसला इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 5 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला इथे 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या ग्रुपच्या खाली जो इमेज आपण लावलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपोसिटमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग अशी काहीशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आपल्या ग्रुपच्या समोरच्या 9.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि चौथ्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला या लॉंग इमेजेसला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. जेवढं पण तुम्हाला जिथं जिथं लॉंग इमेजेस दिसणार आहे तिथं तिथं आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 11.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 11.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण आता हा वाला इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जिथं जिथं तुम्हाला हे 2 इमेजेस सारखे दिसणार आहेत त्याच्या समोरचे तुम्हाला इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त तुम्हाला जिथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे तिथंच आपल्याला हा इफेक्ट द्यायचा नाही आहे. बाकी तुम्हाला इथं लॉंग इमेजेसच्या समोरच्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इथं आपल्याला फक्त 18.24 सेकंदापर्यंत या इमेजेसला फक्त आपल्याला तो इफेक्ट द्यायचा नाही आहे. बाकी तुम्हाला जेवढे पण लॉंग इमेजेसच्या समोरचे इमेज येणार आहे तेवढ्या इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जिथे तुम्हाला एक्स्ट्रा बीट दिसणार नाहीत तिथं तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 11.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं हे छोटे छोटे 2 इमेजेस आहेत त्या छोट्या छोट्या 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आता भावांनो तुम्हाला लास्टपर्यंत जेवढे पण छोटे छोटे 2-2 इमेजेस दिसणार आहेत त्या 2-2 इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 5 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 18.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. 18.24 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला फक्त या एकाच इमेजेसला हा 5 नंबरचा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 6 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेज आपल्या समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 23.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 28.12 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपला इफेक्ट आता पूर्णपणे इथं बनून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला दिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.